तळेकर अँड फॅमिली या चॅनल वर स्वागत आहे। मी तुम्हाला आज ना साधी आणि सोपी पद्धतीत भेल करून दाखवणार आहे, समोसा भेल करणार आहे मी। चला मग आपण किचन मध्ये जाऊया आणि साहित्य काय काय घेतलंय ना ते तुम्हाला दाखवते आणि घरगुती साहित्य आहे। चला मग किचन मध्ये हे बघा, हे पातळ्या घेतले आणि आता समोसा आहे ना हे असे तोडून टाकायचे आहेत। बघा तुम्ही करून बघा, ही भेल एक नंबर होते। हे बघा असे तोडून टाकायचं, याला गरम आहे कारण आताच आणलेलं आहे बाजारातून आम्ही। आणि मी हे समोस्यांची रेसिपी टाकलेली आहे, ती पण तुम्ही जाऊन बघा माझ्या चॅनलवर, कारण नवीन असतील त्यांनी बघा। हे बघा असे टाकायचे आणि आता असे बारीक करून घ्यायचे। किती भारी भेल होते बघा तुम्ही करून, असे हे बारीक करून घेते मी। हा बघा समोसा मी बारीक करून घेतलेला आहे, बघा असं बारीक करून घ्यायचं आपण। हे बघा हे मी कुरमुरे टाकते, आता ह्याच्यामध्ये मी कांदा टाकते। कांदा जरा जास्त टाकायचा कारण भेल मस्त लागते मग। हे बघा हे टॅमॅटो आहे, आणि मी ना टॅमॅटोतले ना बी घेत नाही कारण ते बी आम्ही बी खात नाही टॅमॅटोमधल्या शिमला मिरचीचं, म्हणून ह्याच्यातलं मी टॅमॅटोतलं बी ना काढून घेतलेलं आहे। टॅमॅटो टाकलंय, आता हे बघा हे शेंगदाणे टाकते भाजके, याची पण मी रेसिपी टाकलेली आहे भाजक्या शेंगदाण्यांची। आणि हे आपले वाटाणे आहेत, आपली शाळेतली आठवण आहे कारण मी आम्ही हे ना शाळेत जाताना ना वाटाणे घ्यायचे शाळा सुटल्यावर, मराठी शाळेत असताना वाटाणे टाकले मी। फरसाण टाकते, हा चाट मसाला आहे तो टाकते। हे बघा ही गोड चटणी आहे ती टाकते, आणि ही पुदिन्याची चटणी आहे ती पण टाकते। चिमूटभर मीठ टाकते मी, आता लिंबू पिळते। आणि तुम्ही करून बघा ही भेल आणि मग नंतर कमेंट करून नक्की सांगा। आता थोडीशी कोथिंबीर टाकते आणि शेव वरून टाकते, आता मिक्स करून घेते। असं मिक्स करून घ्यायचं, एक जीव करून बसतो बघा, अशी एक जीव करून घेतलेली आहे। आणि बघा किती ते समोसा असा एक जीव झालेला आहे आणि सुगंध पण छान सुटलेला आहे। आणि चित्राताईंना मला सांगायचं आहे, छान छान तुम्ही कमेंट करता, बघू वेळ भेटल्यावर तर नक्की तुम्हाला आम्ही भेटू। चित्राताई ना जेव्हापासून मी चॅनल ओपन केले ना तेव्हापासून कमेंट करतात, पण मला काही नाव घ्यायला काय एवढं हे नाही होतं, आता मी घेते मस्त कमेंट करतात छान, आणि वेळ भेटला तर नक्की तुम्हाला भेटू। आता आमच्याकडे या भेल खायला तुम्ही, हे बघा मी भेल बनवलेली आहे, हे बघा भेल तयार झालेली आहे। आणि अशी तुम्ही घरी बनवा, तुमच्या मुलांना द्या बघा, आणि संध्याकाळची पार्टी करा, आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा। बघा समोसा भेल तयार झालेली आहे, आवडलं जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते। आणि कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा। चला मग बाय।